व्हिडिओ लय भारी आहे तुझ्या, हा थँक्यू थँक्यू. म्हणून ही खास ऑफर आणली तुझ्यासाठी. काय? कोणाला सांगू नको. नाही नाही मी नाही सांगणार. हा जा, उद्या फुल इंस्टाग्राम वर हवा कर. हा हा आणि पैसे पाठव लवकर. हा लगेच पाठवतो. आले? हा आले आले, जा मजा कर. हा अब घोड़ों की रेस में गधे भी दौड़ेंगे.